नमस्कार मंडळी. माझ्या आठवणीतली एक कविता आपल्यासमोर मी सादर करतोय. फाटलेला संसार. रोजंदारीनं माय माझी शेतावर निंदायला जायची. रोजंदारीनं माय माझी शेतावर निंदायला जायची. फाटलेला संसार सांधायला जायची. आणि मग बापाचं काय राब राब राबायचा. मनातलं दुःख मनातच दाबायचा. बैलासारखं दुसऱ्याच्या शेतावर खपायचा. रोज नवे शेत, नवाच मालक, गुलाम आम्ही त्याचे, तोच आमचा चालक. काबाड कष्ट करून खूप थकायची. फाटलेला संसार सांधायला जायची. सकाळी लवकर उठून बडवायची कंस. जेव्हा झोपेतच असायची अवघ्या विश्वाची माणसं. उडायचं भूसांगावर खाजायचं अंग सार. सुपात घेऊन मग द्यायची त्याला वार. झालेलं धान्य मग जात्यात टाकून दळायची. फाटलेला संसार सांधायला जायची. मग लागायची जात्यावर दळायला ओव्या मोठमोठ्याने गायला. प्रहर असायचा पहाटेचा, आवाज यायचा रहाटेचा. वातावरण सुमंगल व्हायचं, पण मनातलं दुःख मनायला बोचायचं. त्यावर फुंकर घालायची आणि फाटलेला संसार सांधायला जायचं. निंदन खुरपण गुत्त असायचं. आणवानी पायात काट घुसायचं. कधी कधी ठेचा लागून रक्ताची वाहायची धार. घरी येण्यास वेळ झाल्यास नवऱ्या बापाचा मार. थकून बागून तशीच चूल फुकायची. फाटलेला संसार सांधायला जायची. शेर पावशेर धान्यासाठी जीवाचा आटापिटा व्हायचा. कधी काम नाही मिळालं तर संपूर्ण कुटुंबाचा उपासच व्हायचा. अन्न मिळत असताना सुद्धा उपास करण्याची मला येते कीव. भाकरीच्या तुकड्यासाठी तळमळतोय मुका जीव. अशी खुशी दुनिया आता. अन्न कचऱ्यात फेकणाऱ्याची. फाटलेला संसार सांधायला जायची.